धुळे जिल्हा परिषदेचा 15 गट आणि पंचायत समितीचा 30 गणांच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आज शेवटचा दिवस असल्याने इच्छुक उमेदवारांनी धुळे तहसील कार्यालयांमध्ये एकच गर्दी केली. जिल्हा परिषदेच्या सत्ताधारी भाजपने सर्व उमेदवारांच्या एकाच वेळी नामांकन अर्ज दाखल करीत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नेतृत्वाखाली शक्तीप्रदर्शन केले, तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी देखील आपले अर्ज दाखल केले आहेत. 19 जुलैला होत असलेल्या धुळे जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस होता. 15 पैकी सर्वाधिक 11 गट हे धुळे तालुक्यात असल्याने धुळे तहसील कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची त्यांच्या कार्यकर्त्यांसह झुंबड उडाली असल्याचे चित्र बघावयास मिळाले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणात षडयंत्र रचले गेला, त्यात महाविकास आघाडी सरकारने ओबीसीच्या आरक्षणांकडे दुर्लक्ष केल्यामुळे 1 वर्षामध्येच जिल्हा परिषदेच्या 15 जागांसाठी पोटनिवडणुका होत आहे. त्यामुळे सर्वात आधी आम्ही या गोष्टीचा निषेध करतो, परंतु प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याची भाजपची संस्कृती आहे, त्यामुळे आम्ही सर्वच्या सर्व जागा पुन्हा निवडू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ओबीसी समाजाचा राजकीय आरक्षणाच्या विरोधात षडयंत्र रचलं गेलं, या सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून 1 वर्ष जिल्हा परिषद निवडणुकीला होऊन सुद्धा परत कार्यकर्त्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागत आहे. सगळ्यात आधी या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, पण तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं हे भारतीय जनता पक्षाचं ब्रीद आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून धुळे तालुक्यात 11 च्या 11 गटात आम्ही ओबीसी समाजातील तरुणांना संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे गणातील 8 उमेदवारांना संधी दिलेली आहे आणि अतिशय चांगले उमेदवार आम्ही निवडलेले आहेत. जनतेच्या दरबारात आम्ही जातो आहोत आणि आमचे 11 च्या 11 गटातले उमेदवार निवडून येतील आणि 8 च्या 8 गणातील उमेदवार निवडून येतील, एवढा आम्हाला निश्चितच खात्री आहे.